नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहूयात की पुणे विद्यापीठाचा जो SGPA आहे तो कसा कॅल्क्युलेट करतात। तर एक नमुन्यासाठी आपल्याकडे एक इथे रिझल्ट आहे, आपा हा रिझल्ट आहे आणि या ठिकाणी त्यांनी आपल्याला क्रेडिट दिलेले आहेत, त्या सब्जेक्टचे किती क्रेडिट आहेत, ग्रेड दिलेला आहे, ग्रेड कसा आहे आणि GPA दिलेला आहे म्हणजे ग्रेड पॉईंट हा कसा कॅल्क्युलेट करतात ते मी तुम्हाला सांगणारच आहे। समजून त्या अगोदर आपण आता पाहूयात, अपना सर्वान रिजल्ट मिलने अपन रिजल्ट मागे अभी कहीं तरी बगा बरस विद्यार्थ्या महत न कि काय है तो हे पहा इतने जे ग्रेड दिलेले हैं अपने जे रिजल्ट वो ग्रेड है बगा ये ग्रेड है बरोबर। तो हा ग्रेडला इधे ग्रेड पॉइंट दिलेले स्पेसिफिक अे ए प्लसला 9, ओला 10, एला 8 अशा पद्धति ने दिलेले हैं। तो अपन आता पाहूयात हे जे GPA है हा ग्रेड पॉइंट हा कसा कैलक्युलेट करता। ये पहा या ठिकाणी आपल्याला काय करायचे, क्रेडिट 3 आहे आणि ग्रेड ए, ए म्हणजे किती, 8 ग्रेड पॉइंट, 8 × 3 = 24 बरोबर। मग अशाच पद्धतीने त्यांनी इथपर्यंत कॅल्क्युलेट केलेले बघा 24 24 24। इथे पण हे आहे पण इथे क्रेडिट किती आहेत, 4, म्हणून इथे आला आपला ग्रेड पॉइंट 32। तर आपल्याला हा त्यांनी अगोदरच कॅल्क्युलेट करून दिलेला आहे ग्रेड पॉइंट। आता आपल्याला काय करायचं आहे, या फॉर्म्युल्यामध्ये पहा CIGI म्हणजे प्रत्येक सब्जेक्टचं आपल्याला CIGI म्हणजे जो ग्रेड पॉइंट आपल्याला त्यांनी कॅल्क्युलेट करून दिलेला आहे त्याची समेशन घ्यायची या ठिकाणी होती। आणि 2 नंबरला काय, हे पहा त्यांनी सिम्प्लिफाय पण करून सांगितलं या ठिकाणी फॉर्म्युला, ग्रेड पॉइंट अर्न गुणोले क्रेडिट फॉर ईच कोर्स बरोबर। क्रेडिट किती क्रेडिट आहे तुम्हाला, 3 क्रेडिट आहे बरोबर, 3 क्रेडिट। आणि ग्रेड पॉइंट अर्न किती गेले तुम्ही, ग्रेड ए, ए ग्रेडला पॉइंट किती, 8, म्हणून हे आता हा आपण कॅल्क्युलेट केला। आता टोटल क्रेडिट, हे टोटल क्रेडिट काय, हे टोटल क्रेडिट, या टोटल क्रेडिट तुम्हाला याची ॲडिशन घ्यायची या सगळ्यांची। समजा जर तुमचा एखादा विषय बॅकलॉग असेल तर त्याचा ग्रेड पॉईंट कॅल्क्युलेट नाही होणार, कारण का तुम्हाला क्रेडिट किती मिळाले त्या ठिकाणी, 0 0 मिळाले, म्हणून या ठिकाणी तुमचा जो GPA क्रेडिट पॉईंट तो सुद्धा 0 येणार। तर ठीक आहे, आता आपण कॅल्क्युलेशनकडे वळूयात। आपल्याला हा CIGIचा समेशन पहिल्यांदा कॅल्क्युलेट करून घ्यावा, त्यासाठी आपण कॅल्क्युलेट उघडूयात। आता ह्या सर्वांची CIGI म्हणजे काय, C1 G1 हा पहिला सब्जेक्टचा झाला, C2 G2 असं। तर आता ॲडिशन करून घेऊयात आपण, 24 + 24 + 24 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 32 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 + 18 +
हा झाला आपला सी आय जी आय, समेशन ऑफ सी आय जी आय आपल्याला वरचं मिळालेलं आहे बरोबर. त्याला आपण एका ठिकाणी देऊन ठेवूयात, एक नवीन फाईल बनवूयात. समेशन काय आला आपलं, सी आय जी आय आला आपला 183. समेशन आलं 183, ठीक आहे. आणि टोटल क्रेडिट किती आहे तेही पाहूयात. आता ही पहा टोटल क्रेडिट 23 क्रेडिट आहे टोटल आपलं बरोबर. या ठिकाणी पण दिलं आहे त्यांनी, पहा टोटल अर्न क्रेडिट 23. मग आता काय करायचं, टोटल क्रेडिट 23 बरोबर. आता आपल्याला याला फॉर्म्युलामध्ये काय दिलं आहे, डिवाइड करावं लागेल 183 डिवाइडेड बाय 23, किती आला 7.95. हा कुठे पॉईंट आहे काहीतरी, आता रिझल्टमध्ये बघू पाहू बरोबर आहेत का आपलं. 7.96 का, कारण त्यांनी ते राऊंड ऑफ केलेलं आहे, राऊंड ऑफ करून बरोबर 7.96 होऊन जात आहे. तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या प्रत्येक सेमिस्टरचा जो SGPA आहे तो कॅल्क्युलेट करू शकता. जो सेकंड सेमिस्टरचा जो आपला रिझल्ट लागतो त्यामध्ये दोन्ही सेमिस्टरचा ॲव्हरेज असतं. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, त्यासाठी तुम्हाला जर समजा कोणी सेकंड सेमिस्टरचा रिझल्ट मागितला, सेकंड सेमिस्टरला तुम्हाला किती SGPA आला होता, तर त्यासाठी तुम्हाला याच प्रोसिजरने तुम्ही तो कॅल्क्युलेट करू शकता. या ठिकाणी असा फॉर्म्युला दिलेला आहे युनिव्हर्सिटीने, त्या फॉर्म्युलाचा यूज करून तुम्ही आरामात तो रिझल्ट कॅल्क्युलेट करू शकता. जो आपल्याला सेकंड सेमनंतर रिझल्ट मिळतो
तो दोन्ही सेमिस्टरचा ए जी पी एचा ॲव्हरेज असतो. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.